गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळेल. 3 धावेने याचबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढली. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 4. पुन्हा एकदा या ठिकाणी पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पडतात. अभि, जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर या ठिकाणी यायचंय. मगाशी झालेल्या सामन्याचा सामनावीरचा किताब या ठिकाणी मिळतोय तो अभि याला सन्मानित करतायत ते संदूक गांधी या ठिकाणी त्याला या ठिकाणी सन्मानित करतायत. पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा अभि. पुढील एकदा पुन्हा ऋषिकेश या ठिकाणी पुन्हा एकदा चेंडू एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु थोडंसं थांबवलंय. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी म्हणावं लागेल. ज्या ठिकाणी एका धावा होत्या त्या ठिकाणी 2 धावा या ठिकाणी घेतल्या आणि 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढली. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 1 षटक आणि 7 धावा. पुन्हा एकदा फुल चेंडू आणि आता मात्र काही सणा समजला ब्लॉक ऑफ मध्ये टाकलेला चेंडू मात्र या ठिकाणी त्रिफळाचीच होऊन या ठिकाणी तमूत परततोय. तो आदित्य बाद होऊन तमूत परततोय आणि आदित्य याची जागा घेण्यासाठी मला वाटतं या ठिकाणी येतोय तो संतोष भोंगाळे मैदाना दिशेने कूच करतोय. लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे कारण की मित्र लक्षात घ्यायचा आहे अंधार होत चाललाय. अजूनही आपल्याला मला वाटतं एखादा सामना या ठिकाणी खेळवायचा आहे. आयोजकांकडनं विनंती आहे की लवकरात लवकर सामने खेळवले जावेत. डीजे ऑन द फायर या ठिकाणी पाहायचं आहे. धन्यवाद डीजे. तर संघाची धावसंख्येमध्ये भर पडली. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 11. चेंडू फुल टॉस होता त्याचा पुरेपूर फायदा मात्र घेतला आला नाही. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता परंतु 2 धावांवर समाधान मानावं लागलं तर संतोष भोंगाळे याला. पुन्हा संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 11. 1 गडीबाद 11 धावांचा पुत्तकरण. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने टोळण्याचा चेंडू प्रयत्न केला होता. 1 धाव मात्र निश्चित दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होता. संतोष भोंगाळे सुद्धा या ठिकाणी धावा देतो. 2 धावा या ठिकाणी पूर्ण होतात का आता मात्र धावचीच होऊन तबूत परततोय तो संतोष भोंगाळे. त्याची जागा घेण्यासाठी या ठिकाणी चाललाय. मला वाटतं मैदानाच्या दिशेने येतोय तो निलेश या ठिकाणी दिसेल. लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा मित्र लक्षात घ्या. थोडासा अंधार होत चाललाय आणि आपलं सहकार्य जसं कालपासून आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतायत अशी सहकार्याची अपेक्षा शेवटच्या घटकेपर्यंत असेल एवढं मात्र निश्चित. आणि उद्यापर्यंत असं सहकार्य तुमच्याकडनं लाभेल ही अपेक्षा करतोय. आणि निलेश या ठिकाणी सामन्याला असेल. आता शेवटचं षटक या ठिकाणी घेऊन होतोय तो दिनेश. बॅटर आलाय तो निलेश. बॉलर आहे तो दिनेश. बॅटर निलेश जो नॉन स्ट्राईकला उभा आहे. आणि ऋषिकेश पाटील अजिंक्य बीचा जॉन्टी रोड्स त्याला बोललं जातं उत्कृष्ट क्षेत्ररक्षक करतो. आता मात्र थोडीशी गचाळाची गोलंदाजी स्ट्राईक ज्याच्याकडे पाहिजे होता तो स्ट्राईक या ठिकाणी आला. चेंडू मात्र सीमा पार जातो का पाहायचा. चेंडू मात्र या ठिकाणी गेलाय आर पार सीमा पार. चौकार. डीजे ऑन द फायर. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. धन्यवाद डीजे. धन्यवाद. अवांतर धावा फ्री हिटची मेजबानी असेल ऋषिकेशाला. 5 धावा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. फुल टॉस चेंडू होता त्याचा समाचार मात्र या ठिकाणी घेता आला नाही. 1 धाव मात्र निश्चित दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. गुड रनिंग बिटवीन द विकेट म्हणजे त्यामध्ये 2 धावा या ठिकाणी झाल्या. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न निलेशाने मात्र क्रिस सोडले. 3 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्या. 3 धावांबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 20. आता कुठेतरी वांद्री सोमेश्वर बी संघ कमबॅक करतोय काय पाहायचं आहे कारण की निलेश याच्याकडनं मगाशी फलातून फलंदाजी झाली होती. आता मात्र त्याला फलंदाजी भरावी लागेल कारण की सामना जर तर मध्ये आहे. हा जर सामना जिंकला तर फुल वाटसाठी जायचा आहे. चेंडू टोलला लेगच्या दिशेने. पंचांकडून अपेक्षा असेल. पंचांनी अपेक्षा पूर्ण केले. दोन्ही या समांतर धावा मिळण्यात अवांतर. एका धावेची भर होते. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 21. पुन्हा एकदा
चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला, निलेशच्या रडारमध्ये चेंडू आला नाही, एक धाव मात्र निश्चित. दुसरा होते का पाहायचा, परंतु मला वाटतं ऋषिकेश आपण स्ट्राईक ठेवेल. ज्या पद्धतीने ऋषिकेशची आत्ता मात्र फलंदाजी बहरते, एखादा मोठा फटका निश्चितच त्यांना बघायला आवडेल. प्रेक्षक निश्चितच इतके वर्ष ऋषिकेश ह्या मैदानाची सेवा करतोय, सेवा करत असताना खेळतोय सुद्धा, परंतु आज मात्र त्याला एखादी फलंदाजी, एखादा मोठा फटका या ठिकाणी दाखवायला लागेल. चेंडू मात्र जातोय या ठिकाणी, अवांतर चेंडू जातो का पाहायचा. धन्यवाद पंच विकी पाटील, मॅन ऑफ द वांद्री सोमेश्वर संघाचा अष्टपैलू खेळाडू या ठिकाणी पंचांची भूमिका या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. एक धाव, एका धावावर सगळे जातो काय वाढते, पुन्हा एकदा चेंडू जातो का पाहायचा. पुन्हा एकदा पंचांकडनं आलेले 2 हात समांतर, एका धावेची भर होते, एका धावेवर सगळी धावसंख्या ठिकाणी झाली ती 24. आलेख वाढतोय म्हटल्यानंतर ह्या ठिकाणी निश्चितच 15 चेंडूंचा सामना, 15 चेंडूच्या सामन्यामध्ये 24 धावा आतापर्यंत तरी मनभोगे आहेत. अजून किती धावा या ठिकाणी होतात ते पाहायचं. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता, गुड कमबॅक म्हणावं लागेल. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव होतोय, परंतु शेवटचं षटक आहे. ऋषिकेशला जर धावा होत नसतील तर निलेशला स्ट्राईक देणं अतिशय महत्वाचं आहे. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा ऑफ डोळा चेंडू, एक धाव मात्र निश्चित. थोडंसं चेंडूनं दिशा या ठिकाणी चेंज केले, 2 धावा या ठिकाणी होतील, तिसरी धाव होते का पाहायचं आहे. निलेशला स्ट्राईक सोडावीच लागेल, कारण की गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळाले. 3 धावा या ठिकाणी आल्यात. मगाशीच म्हटलं होतं निलेशला स्ट्राईक येणं गरजेचं आहे. 27 धावा झालेल्या आहेत. मला वाटतं अजून एक चेंडू शिल्लक आहे आणि एका चेंडूसाठी निलेशला मेजवानी आलेली आहे. निश्चितच निलेशकडनं अपेक्षा असतील, संघ सहकारी मोठ्या फटक्याची वाट पाहत असतील. एक चेंडू जर तर फटका लागवणं गरजेचं आहे. फुल चेंडू लेफ्टी आहे, जसा जी गरज होती तेवढी मात्र अपेक्षा पूर्ण झाला नाही. निलेश मात्र या ठिकाणी बाद होतोय. पंचांकडून आलेला निर्णय 15 चेंडूंमध्ये या ठिकाणी 27 धावा झाल्यात. 28 लक्ष पार करायचं आहे. ऋषिकेश एका लवकरात लवकर क्रिसच्या बाहेर जायचं आहे आणि लवकरात लवकर वांद्री सोमेश्वर बीच्या संघाला विनंती असेल की आपलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवून घ्यायचं आहे. यानंतर पहिला क्वार्टर फायनलचा सामना या ठिकाणी होणार आहे, तो वांद्री ए वर्सेस बावनेदी खापरेवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती करतोय की हा सामना, ही इनिंग चालू व्हायच्या अगोदर दोन्ही संघाच्या संघनायकाने नाणेफेक दाखवण्यासाठी यायचं आहे. माझा आवाज जर पोचत असेल, परेश पाटील याला विनंती करतोय की आपला संघनायक या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे, किंबहुना आपण जर या ठिकाणी उपस्थित असाल तर कृपा करून नाणेफेक दाखवण्यासाठी यायचं आहे. खापरेवाडीच्या संघनायकाला सुधीर, माझा जीवलग मित्र आहे, त्याला सुद्धा या ठिकाणी विनंती करतोय की नाणेफेक दाखवण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. वेळ कमी आहे, दोन्ही संघांना समान संधी आहे. पहिली क्वार्टर फायनल आपण खेळतोय, उपांत्य फेरीचा सामना आपण या ठिकाणी खेळतोय. याची दक्षता घ्यायची, लवकरात लवकर नाणेफेक दाखवण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. प्रणित आपले खेळाडू लवकरात लवकर मैदानाच्या दिशेने पाठवाल अशी अपेक्षा करतोय. 28 धावांचं लक्ष आपल्याला पार करायचं आहे. मला वाटतं सुधीर या ठिकाणी उपस्थित झालाय. वांद्री एच्या संघनायकाला विनंती करतोय की सुधीर आपली वाट पाहतोय. आमच्या शब्दाला आणि सुधीर यांनी मान दिला त्याबद्दल त्याचं मनपूर्वक मी स्वागत करतोय. तसंच वांद्री सोमेश्वर संघाच्या संघनायकाला विनंती करतोय की या ठिकाणी यायचं आहे. नाणेफेकीचा कॉल या ठिकाणी होतोय. सुधीर आणि दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रणितीला विनंती असेल की आपले बॅटर या ठिकाणी पाठवायचे आहेत. नाणेफेकीचा कॉल या ठिकाणी मला वाटतं सुधीर कापरेवाडी संघाने या ठिकाणी जिंकलेला आहे. लवकरात लवकर आपला निर्णय सुधीरला विनंती असेल आपण कळवायचा. 15 बॉलची ना सांगतो 2 मिनिटात, पण निर्णय फक्त
4 याच्यानंतर जो सामना होणार आहे उप उपांत्य फेरीचा जो सामना होईल तो 4 षटकांचा असेल परंतु 20 चेंडूंचा असेल ह्याची मात्र दक्षता घ्यायची आहे. सुधीर याला विनंती करीन की आपला निर्णय लवकरात लवकर या ठिकाणी कळवायचा आहे. पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. 28 धावांचं लक्ष घेऊन या ठिकाणी उतरलाय तो शिगोनवाडी संघ. शिगोनवाडी संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. पहिलं षटक या ठिकाणी घेऊन येतोय तो शैलेश. कशा प्रकारे गोलंदाजी करतो ते पाहायचं आहे कारण की सामना जर जिंकला तर पुढील वाटचाल आपल्या ठिकाणाची आहेत. चेंडू मात्र अप्रतिम टाकला होता. एका धावेची भर होते दुसरी धाव होते का पाहायचं आहे. ऋषिकेश या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. हा म्हणतात 2 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्यात. 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती सुधीर बॅटिंग भावनदी खापरेवाडी संघाने या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केले ते सोमेश्वर संघाला. लगेचच हा सामना संपल्यानंतर मैदानाचा ताबा घ्यायचा. पंचाकडे दात मागितली जाते परंतु दात मात्र या ठिकाणी पंचांनी मात्र अमान्य केले. निर्धाव चेंडू म्हणायला लागेल. शैलेशचं कौतुक करावं थोडं कमी आहे कारण की कित्येक वर्षानंतर गोलंदाजी मार्क वरती आज सकाळपासून ठाण मांडून बसला होता की आज मला गोलंदाजी आणि बॅटिंग ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. त्याचं आज चांगलं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती पाहायला मिळतोय. गोलंदाजी केले. झेल होतो का पाहायचंय. ऋषिकेश झेलच्या खाली येतोय. या ठिकाणी झेल होतो का पाहायचंय. झेल मात्र सुटतोय. तेवढं ताकदीचं क्षेत्ररक्षण सीमारेषेवरून या ठिकाणी पाहायला मिळतोय. पत्तू मात्र या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणायला लागेल. कॅचेस विन द मॅचेस आपण म्हटलं जातं. झेल सुटला तरी संघाची धावसंख्या मात्र या ठिकाणी झाली ती 4. अप्रतिम असं षटक म्हणायला लागेल आतापर्यंत कारण की 28 धावांचा पाठलाग करायचा आहे तो शिगोनवाडी संघाला. कशा प्रकारे सामना करतो पाहायचा. पुन्हा एकदा चेंडू ठेवण्याचा प्रयत्न केला होता. अप्रतिम असा चेंडू मात्र या ठिकाणी ब्लॉक हाऊस मध्ये टाकला होता. बॅट आणि बॉलचा काही संपर्क नाही. स्लो डिलिव्हरी ज्याला म्हणतात त्याचं अप्रतिम असं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं शैलेश मयेकर यांच्या माध्यमातून. अनेक खेळाडू आहेत आजी माझे खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. वांद्रे संघाचे मला वाटतं जवळ आजी माझे खेळाडू हा सामना या ठिकाणी पाहत असतील कारण की मित्र मॅच जरी कुठली असली तरी वांद्रे सोमेश्वर जेव्हा या ठिकाणी मैदानात असतो त्यावेळेला मात्र मैदान मात्र गजबजलेलं निश्चितच दिसतंय. अप्रतिम षटक म्हणायला लागेल. या ठिकाणी षटक सन्मानाची घोषणा केली पंच विकी यांनी पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर अप्रतिम षटक म्हणायला लागेल. एक षटक 5 धावा म्हणजे प्रति चेंडू मध्ये सरासरी 5 धावा. प्रत्येक चेंडू मध्ये एक धाव. काका भिंगाडे मात्र मैदानाचा अंदाज घेतात कशा प्रकारे सामना खेळलेला असेल कारण की स्वतः या ठिकाणी ते बाहेर बसलेले आहेत. अनेक वर्ष मैदानाच्या हा सहवासामधून आज थोडासा कुठेतरी बॅकफूट घेतात कारण की अन्य खेळाडू सुद्धा पुढे गेले पाहिजेत ही अपेक्षा आहे. पुन्हा एकदा पत्तू या ठिकाणी गोलंदाजी करतोय. अप्रतिम चेंडू म्हणायला लागेल. गुड कमबॅक पत्तू. आता मात्र पत्तूला या ठिकाणी कमबॅक करावे लागेल कारण की सामना कोणाच्या बाजूने झुकेल हे सांगू शकत नाही. हार जीत इथं ठरलेली असेल परंतु आपला खेळ दाखवणं हे मात्र गरजेचं आहे. खेळ खेळाल तर मन जिंकाल आणि मन जिंकाल तेव्हाच या ठिकाणी चमचमत्या ट्रॉफीचे तुम्ही हकदार राहाल. फुल चेंडू पुन्हा एकदा पत्तू याचा अप्रतिम चेंडू या ठिकाणी गुड कमबॅक पत्तू. अनेक वर्षानंतर पत्तूची मी गोलंदाजी पाहतोय जवळून. एक जीवलग मित्र आहे. अनेक सामने एकतर्फे खेळलेला आहे त्याच्यामुळे अनेक सामन्याचा अनुभव या ठिकाणी पत्तूकडे आहे. संतोष भोंगळे त्याचं या ठिकाणी टाळ्यामधून स्वागत करतात. पुन्हा एकदा फुल चेंडू कशा प्रकारे असेल. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू या ठिकाणी एक धाव होते का पाहायचंय. एका धावावर समाधान मानावं लागेल. चेंडू मात्र या ठिकाणी अडवला जातोय. एक धाव झालेली आहे. 2 धावा या ठिकाणी पूर्ण झाल्या आहेत. शैलेश या ठिकाणी गोलंदाजी क्षेत्ररक्षण करतोय. हळूहळू म्हणतात चेंडू स्वतः गेदर करून आलाय आणि एका धावेवरती समाधान मानावं लागलं. 2 धावावर समाधान मानावं लागलं आणि 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 7. गुड कमबॅक म्हणावं लागेल. या ठिकाणी पत्तूला अजूनही सामना कोणाच्या बाजूने झुकेल परंतु आत्ताच्या घडीला मात्र सरस बस अप्रतिम चेंडू आणि मला वाटतं त्रिफळाची गुड कमबॅक पत्तू. आपल्या संघासाठी जे 2 सामन्यांमध्ये झाले नाही त्याची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये. मगाशीच म्हटल्याप्रमाणे जरी हारलो तरी ताट मानेने आपण पुढे जायचं आहे. ही जी भावनिक वृत्ती आपण आत्तापर्यंत ठेवलेली आहे हीच वृत्ती कायम राहील एवढं मात्र निश्चित. प्रणित मैदानाच्या दिशेने चाललाय कारण की एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याची ओळख आहे प्रणित. वांद्रे सोमेश्वर संघाच्या जेव्हा आम्ही बाहेर खेळायला जातो त्याचा एक भाग म्हणून अनेक मॅचेस खेळलेला आहे.
आता मात्र स्वतःच्या गावासाठी खेळत असताना दोस्ती बाजूला ठेवून खेळ महत्वाचा आहे. ह्या प्रकारे तो खेळतो, कारण की एकत्र खेळणारे खेळाडू आहेत, कशा प्रकारे खेळतात ते पाहायचं आहे. एक धाव मात्र निश्चित, स्वतः यष्टीरक्षक चेंडूच्या पाठी जातोय. एक धाव मात्र निश्चित थ्रो केलाय आणि 2 धावा माध्यमातून मिळतात. 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 9. षटक संबंधी घोषणा केली पंच विकी पाटील आणि संघाची धावसंख्या झाली 9. शेवटच्या षटकामध्ये मला वाटतं धावसंख्या हवेत त्या 5 चेंडू 19 धावा. धन्यवाद धन्यवाद डीजे. सारा हिंदुस्थान नक्कीच बघत असेल. आपण युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हे सामने पाहतोय. भालचंद्र मयेकर पोलीस दलातून या ठिकाणी सेवा करतायत. आत्ता मात्र सेवा करण्यासाठी आले ते वांद्रे सोमेश्वर संघासाठी एक नावाजलेला खेळाडू आहे. अनेक पोलीस माध्यमातून क्रिकेट खेळत असतो. आता मात्र 5 बॉल 19 धावा. टाकलेला चेंडू झेल धोका पाहायचा आहे. झेलच्या खाली आलेला झेल होणं गरजेचं आहे. मिस फिल्डिंग या ठिकाणी पत्तूकडून अपेक्षा नाही आहेत. झेल झाला पाहिजे होता, कारण की कॅचेस विन द मॅचेस. पत्तू आपण सामनामध्ये आहोत, आपण याची दक्षता घ्यायची आहे. सामना तुमच्यापासून लांब गेलेला नाही, सामना तुमच्यापासून जवळ आहे. जर तुमच्याकडे क्षेत्र असं जर झालं तर निश्चित आपण सामन्यापासून लांब जाल. आता पुन्हा 4 चेंडू आणि 17 धावा. पुन्हा एकदा लक्षात ठेवला चेंडू. 1 धाव मात्र निश्चित या ठिकाणी आदित्य चेंडूच्या मागे येतोय. 1 धाव मात्र एका धावावर समाधान मानावं लागलं आणि एका धावाबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 12. 3-16 3-16 3 चेंडू 16 धावा. कसं माहिती आहे की समाधान गोड झालं पाहिजे. प्रयत्न आपले किती पण असून देत मित्र. पुन्हा एकदा रितेश मैत्राचा या ठिकाणी सामना करतोय. पुढील चेंडू भालचंद्र याचा सामना करतोय. तो रितेश कशी गोलंदाजी टाकतोय पाहायचा. पुन्हा चेंडू टोललेला आहे. पंचाकडे दात मागितले. उत्कृष्ट यष्टी रक्षक या ठिकाणी पाहायला मिळाले तर संतोष भोंगाळेंकडनं. आणि जवळ जवळ हा सामना वांद्रे सोमेश्वर संघाकडे पूर्णपणे 99% या ठिकाणी झुकलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि विजयी संघ जवळ जवळ 1-16. वांद्री सोमेश्वर हे संघाच्या संघनायकाला विनंती असेल लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी वांद्रे सोमेश्वर संघाला या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.